नमस्कार, पळोवया प्रुडंट खबरो। NEETचे केंद्र सरकाराच्या अध्यादेशाचेर राष्ट्रपतीची सय। गोंय सरकार परत CET घेवपाची शक्यताय। DTE करता कायदे तज्ञाक घेवन अभ्यास, मागीरच निर्णय। स्मार्ट सिटी करपाक 13 शारांचे दुसऱ्या लिस्टांत पणजी 8वी। पयल्या लिस्टांतल्यान भायर पडले उपरांत प्लानांत सुदारणा। पणजेचेर खर्च जातले 1700 कोटी। सांग्यावेल्या वादग्रस्त वाणी एग्रोचेर एक्टिविस्टांची नजर। NOC फाटीं घेयात। बियत प्रोडक्शन आनी एफ्लुएंटाचो ताळमेळ जुळना। गोवा फाउंडेशनान काडलो मुद्दो। गोंय सरकाराची मराठी अकादमी सुरू। राजभाषा मंत्री मिलिंद म्हणटा मराठी राजभाषा करपाचे यत्न। नवो अध्यक्ष म्हणटा मराठीच्या प्रसाराक हाडात नव्यो संकल्पना। कोलवा पॅरासेलिंग करतना एकलो बुडून सोंपलो। पश्चिम बंगालचो 50 वर्सांचो टुरिस्ट क्लिप सुटून पडलो खवळिल्ल्या दर्यांत। एडव्हेंचर स्पोर्ट्सवाल्यांच्या खाळपणाचो बळी। आणि बांदोडकार गोल्ड ट्रॉफी सर्तीत साळगांवकार FC 8 चर्चिल ब्रदर्स मॅच 1-1 ड्रॉ। NEETचेर केंद्र सरकाराच्या अध्यादेशाचेर मंगळारा सकाळी राष्ट्रपतीन सय केली। आता राज्यांक मेडिकलाक आपल्यो CET घेवंक मेकळीक। गोंय सरकारान परत एकदा CET घेवपाची तयारी सुरू केल्या। गोंयांत मेडिकल एडमिशनाक NEET दिल्ले आनी GCET दिल्ले अशे 2 गट जाल्यात। DTE अध्यादेश नेमको कितें तो पळोवंक रावल्या आनी पालक DTE कितें करता काय म्हणून पळोवंक रावल्यात। फुडल्या 2 दिसां भितर परत GCET घेवपाचेर निर्णय जावं येता। महामहिम राष्ट्रपति जी ने हमारे ऑर्डिनेंस जिसको केंद्रीय मंत्रिमंडल ने महामहिम राष्ट्रपति जी को भेजा था उस पर हस्ताक्षर करके उस ऑर्डिनेंस पर मोहर लगाई है। NEETचे कोफुसांव गोंयांत चडार पडला। राष्ट्रपती प्रणव मुखर्जीन मंगळारा केंद्रान काडिल्ल्या अध्यादेशाचेर सय केली। मात अध्यादेश मंजूर जालो तरी गोंयचे NEETचे कोफुसांव सादेपणान सुटपाचे ना। अध्यादेश काडिल्ल्यान GCETचेर मेडिकल एडमिशनां दिवपाचो मार्ग मेकळो जालो खरो, पूण तशें केल्यार NEET दिल्ले भुरगे खंय कोर्टांत वतले। सुप्रीम कोर्टान 9 मायाक NEETची सक्तीचो आदेश दिल्लो आसतना गोंयांत 10 आनी 11 मायाक GCET घेतली। अध्यादेश आयलो तो परिक्षे उपरांत 20 मायाक। गोंयची केस बाकीच्या राज्यां परस वेगळी, ताका लागून गोंयांत NEETचेरूच मेडिकलाक एडमिशनां दिवची म्हूण तांची मागणी। GCETचेर एडमिशनां दिवपाची आसल्यार परत नव्यान एग्जाम घेवची म्हूण ते मागतात। NEETचे कोफुसांव NEET दिल्ल्या भुरग्यांक एडमिशनां दिल्यारूय सुटपाचे ना। तशें केल्यार GCET दिल्ले भुरगे सुप्रीम कोर्टांत वतले। अध्यादेश मंजूर जाल्ल्यान GCETचेरूच एडमिशनां दिवची नाजाल्यार कोर्टांत वचपाची तयारी ह्या भुरग्यांनी केल्या। हे परिस्थितीचेर गोंय सरकार कितें भुमिका घेतले तें विचारपाक प्रुडंटान टॅक्निकल एज्युकेशन खात्याच्या अधिकाऱ्यांक गांठले। अध्यादेशाची कॉपी खंय अजून तांच्या हातांत पडिल्ली ना। कॉपी मेळ्ळे उपरांत कायदो तज्ञाक घेवन ताचो अभ्यास करूनच निर्णय घेतले। सध्या DTE अध्यादेश नेमको कितें तो पळोवंक रावल्या आनी पालक DTE कितें करता काय म्हणून पळोवंक रावल्यात। इतल्या मजगतीं गोंय सरकारान परत एकदा CET घेवपाची तयारी सुरू केल्या। फुडल्या 2 दिसां भितर परत GCET घेवपाचेर निर्णय जावं येता। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। केंद्राच्या फास्ट ट्रॅक स्मार्ट सिटीचे सर्तीत पणजी 8वी। स्मार्ट सिटीच्या पयल्या लिस्टांत सुवात मेळूंक नाशिल्ल्या शारांक ही फास्ट ट्रॅक स्मार्ट सिटी सर्त दवरिल्ली। पणजेन आपलो आदलो स्मार्ट सिटी प्लान 9% सुदारिल्ल्यान पणजेक 8वी सुवात मेळ्ळ्या। सर्तीत 23 शारांनी वांटो घेतिल्लो। 13 शारांनी सर्त जिखल्या। पहिल्या 20 स्मार्ट सिटीन सुवात मेळूंक नाशिल्ल्या पणजेक आता फास्ट ट्रॅक स्मार्ट सिटी सर्तीन 8वी सुवात मेळ्ळ्या। फास्ट ट्रॅक स्मार्ट सिटी सर्तीन 23 शारांनी वांटो घेतिल्लो। तातूंत 13 शारां खंय जिखली। पणजेन आपलो आदलो प्लान 9% सुदारिल्ल्यान पणजेकय खंय ही 8वी सुवात मेळ्ळ्या।
फास्ट ट्रॅक स्मार्ट सिटी सर्तीन जिखिल्ली 13 शारां ही लखनौ 19%, तेलंगण 13%, धर्मशाला शिमला 27%, चंदीगड 9%, रायपूर 25%, न्यू टाउन कोलकाता 11%, बगलपूर 25%, पणजे 9%, पोर्ट ब्लेअर 26%, इम्फाल 27%, रांची 27%, अगरतला 25%, फरीदाबाद 12%. या 13 शारांनी मिळून 30,229 कोटीचे प्रोजेक्ट प्लान दिल्यात. पणजेचो आमदार स्मार्ट सिटीचेर उलयलो. पहिली एक 4 महिने पयलीं आमच्यो 20 सिटीज आयडेंटिफाय जाल्ल्यो आउट ऑफ 100 सिटीज आनी ताज्या नंतर तांणी एक फास्ट ट्रॅक सिटीज म्हणून एक नवे लिस्ट नवे थोडे सिटीज घेवपाच्यो ठरयल्ल्यो. तातूंत पणजेन परत कॉम्पीट केलें. दे हॅव नॉट सिलेक्टेड, वी हॅव बीड फॉर दीस एडिशनल एक्स्ट्रा फास्ट ट्रॅक सिटीज स्मार्ट सिटीज आणि पणजी हॅज इम्प्रूव्ड अवर बीड फ्रॉम द ओरिजिनल बीड and has got selected in the first 13 list out of the 23 cities that were nominated for the fast track cities. Off buses, that is a loop system in the Panji city. Thode pedestrianization of roads and public areas, improvement in pavements and all other things. In solid waste management component, the smart component of it, like there is a mismatch right now between the collection and the disposal, so that has to be properly synchronized. Your RFID tags for all the bins, your truck movement to make it better, khanchan khay route select karta, small shortest route, where the vehicle is for collection, all that thing, the smart component of it. Bahingini jo plant etlo, which we are taking up under some other scheme of the central government, त्या planta खातीर SCADA system, fully automatic system, जगाच्या खंयच्याय काना कोपऱ्यांक बसून बसून आमकां तो मॉनिटर करपाक मेळटलो असो एक मॉडर्न सिस्टम ते बसोवपाक जाय. आमचो सातोम टू भाटले आनी थोडो पार्ट आल्तिनाचो आनी थोडो पार्ट आमचो कोर्तीन हो असो एक स्ट्रीप आमी सिटीची घेतल्या 2 स्क्वेअर किलोमिटर जी जाता आनी तातूंत बेजिकली इम्प्रूवमेंट ऑफ सर्विसीस म्हणजे मळ्यांक आमी एक नरेंद्र मोदींचो एक चॅलेंज फंड म्हणून एक प्रोग्राम आशिल्लो ऑफ UD मिनिस्ट्री. वी हॅड डन अ व्हेरी स्मॉल एरिया. वी वर द ओनली 3 cities who got that sanction of 2 crores, formation of special purpose vehicle as per the guidelines of the smart city initiative. That work also we have started. SPV will consist of representation from the government and from CCP. Total 1775 crores. पण स्मार्ट सिटी कंपोनंट जर असत तर आम्ही 534 कोटीचो प्रपोजल दिल्लो. बाकीचे जे आशिल्ले म्हणजे 778 कोटीचो इज ऑल कन्वर्जन्स. म्हणजे अमृताचे आमचे आता ह्या वर्सा 60 कोटी जाले, 59.54 crores. फुडल्या वर्सा आमी अमृताचे 60 crores बीड करता, 70 crores बीड करता. सो तो प्लस वेरियस अदर स्कीम्स ऑफ द गव्हर्नमेंट विच आर सँक्शन्ड ऑर अंडर प्रोसेस ऑफ गेटिंग सँक्शन्ड, दॅट इज 778 crores, 396 crores अंडर PPP आणि ऑपरेशन मेंटेनन्स म्हणून 65 crores. असो एक ताजो एक कंपोनंट डिव्हिजन आसा. प्रुडंटा खातीर लौकिक शिलकार. सरकाराची मराठी अकादमी सुरू. कला अकादमीत उक्तावण सुवाळो जालो. लोकांनी नव्यो संकल्पना घेवन येवच्यो आणि अकादमीच्या आधारान चालीक लावच्यो म्हणून अध्यक्ष अनिल सामंतान उलो मारलो. आपले मूळ मराठी आणि मराठीक राजभाषा करपाचे यत्न करतलो म्हणून राजभाषा मंत्री मिलिंद नायक उलयला. पणजे शिक्षण खात्याच्या पोन्ने बिल्डिंगेत मराठी अकादमीक सध्या ऑफिस दिलां. सरकाराचे नवे मराठी अकादमीचे उक्तावण मंगळारा पणजे जाले. गोंयच्या कलाकारांक गोंयानूच व्यासपीठ मेळचे म्हूण अकादमी वावुरतली. सध्या ह्या अकादमीक पणजे शिक्षण खात्याचे पोन्ने बिल्डिंगेन ऑफिस दिला. मराठीक राज्यभाषेचो दर्जो दिवचो म्हूण सगळ्यांनी नेट लायलो. सदच्यो स्पर्धा सोडून नव्यो संकल्पना लोकांनी घेवन येवच्यो म्हूण अकादमीचो पयलो अध्यक्ष अनिल सामंतान उलो मारलो. मराठी मळार बरो वावर केल्ल्या ज्येष्ठ कलाकारांचो राज्यभास मंत्री मिलिंद नायकाच्या हातान सत्कार जालो. मराठी अकादमीचा पहिला उपक्रम असा राहील की 1ली ते 4थी पर्यंत आणि 5वी ते 7वी पर्यंत परीक्षा वाटणार नाही, शिक्षा होणार नाही, अशा प्रकारच्या उत्कृष्ट अशा परीक्षा की ज्याला तमाम पेडण्यापासून काणकोणपर्यंत जे मराठी शिक्षक आहेत त्यांना जवळ आमच्या मनातलं म्हणजे आम्ही इथून जाण्यापूर्वी मराठी राज्यभाषा झालेली आम्हाला बघायला मिळावी. पण मराठी राज्यभाषा झालेली आहे आणि आपली मुलं मराठी बोलत नाहीत, त्या राज्यभाषेचा काय उपयोग आहे? आज आपण बघा की पेडण्यापासून काणकोणपर्यंत गावामध्ये एखादा कार्यक्रम असेल तर एखादा तरी निवेदक आपल्याला मिळतो का?
आणावे लागतात, इकडे या, तुम्ही या. मग हे निवेदक एका दिवसांच्या मुंबईहून जे आणले जातात ते निवेदक आणि यांना मार्गदर्शन असे निवेदक तयार होतात. तेव्हा आम्ही संकल्प आमचा दिन ज्यावेळी सोहळा ज्यावेळी केला त्यावेळी सांगितलं होतं की आता यापुढे आमचं प्रगती पुस्तक तुम्ही जे मागणार आहात ते 1 वर्षानं, 2 वर्षानंतर 3 वर्षानं मागा. 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर तयार झालेले निवेदक आणि त्यांचे कार्यक्रम या कला अकादमीच्या व्यासपीठावर आपल्याला ऐकायला मिळतात. यापुढे इथले गायक, इथले नाट्य कलाकार हे इथल्या संस्थांच्या माध्यमातून तयार होतील, इथल्या तरुणांना तयार करतील, सहकारी आहेत. आणि इथं जे बसलेले आहेत ना, मला अनेकांचे फोन आले की त्या कार्यकारिणीमध्ये आम्ही असतो तर आम्ही एवढं काम केलं. मी म्हणते कार्यकारिणीमध्ये आम्ही बसलेलो आहोत, तुम्ही मराठी अकादमीमध्ये कार्यकारिणीमध्ये असा आणि नसा तिथं तुम्हाला बसायला खुर्ची आहे, कुणी ते यावं. इथं बसलेल्या अनेकांतर्फे मी तमाम गोमंतकातल्या सगळ्या क्षेत्रातील सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो, तुमच्याकडे नवीन काही कार्यक्रम आहे का? केवळ त्याच स्पर्धा, केवळ तेच सगळे कार्यक्रम, तेच पाककला स्पर्धा आणि असले हे मराठीच्या याच्यासमोर असल्या प्रकारचं, ज्याला आपण म्हणू की एका दिवसाचे कार्यक्रम हे होणार नाहीत. तुमच्यासमोर ठोस अशा प्रकारचे काही वेगळे कार्यक्रम आहेत का? तर ते आम्हाला द्या. तुम्ही पुढे चला, तुम्ही पुढे घ्या, तुम्ही थोडासा वेळ घ्या. मराठीक राज्यभाषा करपाचो आपलो यत्न आसतलो म्हूण मिलिंद उलयलो. मला ह्या भाषेबद्दल, मराठीबद्दल प्रेम आहे ते मी फक्त बोलून दाखवलं, मराठीतनं बोललो किंवा तुमच्याबरोबर मराठीतनं नाटकं, काय पिक्चर असेल, प्रोग्राम बघितलं ह्याच्यामुळे ते सिद्ध होतं असं नाही. तर मी सांगितलं, माझं नाव मिलिंद सगुण नाईक आहे. मूळ महाराष्ट्रात तुळस गावात, वेंगुर्ल्याच्या जिल्ह्यात आहे. आई वेंगुर्ल्याची आहे. म्हणजे माझं मूळ काय आहे आणि माझं स्वप्न काय असणार हे तुम्ही लक्षात ठेवायची गरज आहे. आज इकडे बोलताना 1-2 शब्द खरं मनापासून सांगतो की ह्या सभागृहात आता जेव्हा प्रवेश केला तेव्हा प्रवेश करताना आमच्यातलं एक कार्यकर्त्याने सहज बोलून गेले की जवळजवळ सभागृह फुल आहे. मी त्यांना लगेच सांगितलं, हे जवळजवळ फुल असणं आता परवडणार नाही, हे सभागृह असल्या कार्यासाठी भरून उठलं पाहिजे. त्याच्यामुळे सभागृह असल्या कार्यासाठी जवळजवळ फुल आहे. ही भाषा आम्हाला परवडणार नाही, कारण नाहीतर दुसरे कोणतरी जवळजवळ फुल होतील आणि आम्ही लाईफ टाईम फुल होऊन जाणार. मी एक मनापासून माझ्या मनात काय आहे हा संदेश तुम्हाला दिलेला आहे. कुठच्याही गोष्टीला थोडीशी सहनशीलता, थोडं पेशन्स गरजेचे आहे. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे जे काय आपल्या मनात आहे ते एक ना दिवस आपण नक्कीच आम्हाला काय पाहिजे ते करून दाखवू. आणि हे दाखवण्यासाठी प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर लौकिक शिलकार आणि तुळशीदास चारी. घेऊ एक वेळा.